श्री रेणुका माता स्तोत्र. श्री रेणुका माता नमनाष्टक. मला रेणुकाई दे दर्शनाशी, गडा चढून आले माहुराशी. तुझे मंगलकारी रूप भक्ताशी, नमस्कार माझा आई रेणुकेशी. रेणुका कन्यकेचा अवतार झाला, सदा रेणुका नाम मुखाने बोला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री दत्तात्रेयाय नमः, श्री सद्गुरु नमस्तुते. हे निर्गुण निराकाणी भक्ता सवस गुण होनी, मांडीला खेळ भुवनी अंत ना लागत असे. तू अनेक रूपे उधारुनी प्रगटली असुरमर्दिनी, धर्मरक्षण्याकारणी भूमंडळीया. शिव झाला जमदग्नी, पार्वती रेणुका होनी, माहुरगडी येऊनी लीला मांडिली बहु. जय जय आदिमाते, या विश्वाची हे निर्मिते, निर्गुण निराकार शक्ते मूळ माये नमस्तुते. हे माहुरगडी निवासिनी, मातृतीर्थ निर्माण करुनी, जगन्माता जगज्जननी ठरली तू स्वयं. आता सावध श्रोते भक्त, येथे वर्णिता रेणुका स्तवनामृत, जे असे स्कंद पुराणात सह्याद्री खंडामध्ये. नामनरूप सहसार्जुन जमदग्नी आश्रमी येऊन, स्वीकारी ऋषीचे आमंत्रण भोजनाचे हो. राजा सोबत सेना असून सकळिकांनाही भोजन, कैसा देईल ऋषी परिपूर्ण राजा चिंतित असे. परी रेणुका स्वयं अन्नपूर्णा, कामधेनुजीच्या अंगणा, सेवा करीत असे रात्रंदिना श्रोते सज्जन हो. इच्छा मात्रे भोजन रेणुकावरी उत्पन्न, स्वादिष्ट पंचपक्वान्न राजसासाठी. पाहुनी अतिवाक निस्पती, राजा प्रसन्न झाला चित्ती. म्हणे राजसाही जे अशक्य जगती, ते रेणुका करीत असे. सहस्रार्जुन म्हणे आई, तो धन्य या विश्वाठाई. कोण तुझ सहाय्यक होई कथा वे मजला. रेणुका वदली हे राजा, अधिकार नव्हे हा माझा. करीते मी कामधेनूची पूजा अव्याहत, कामधेनूच्या कृपेने प्राप्त झाली पंचपक्वाने. सेवा आमुची मान्य करणे राजदरबारी, ऐकून रेणुकेचे वचन राजाचे कपटी मन. म्हणे जावे कामधेनू घेऊन जमदग्नीस प्रार्थुनी. राजा वदला जमदग्नीस, द्यावे मजला कामधेनूस. घ्यावे राज्य संपत्तीस हिच्या मोबदल्यामध्ये. जमदग्नी म्हणाला राजासन, मागावे कामधेनूस. महान तप करून जियस प्राप्त केलेला की. राजा म्हणाला ऋषीवर, राज्यातील प्रत्येक वस्तूवर राजाचा असे अधिकार शास्त्र सांगत असे. या शास्त्राची प्रचिती तुम्हा देऊच निश्चिती. शस्त्र चालून तुम्हावरती ऋषीवरी आहो. कामधेनूस बलात्कार्य करून नेऊ लागले ओढून. परी कामधेनूने सैन्य उत्पन्न केले पहा. शस्त्र भिडले, राज्याचे बळथिटे पडले. म्हणून जमदग्नीस भोक असले राजसैनिकांनी हो. जमदग्नीच्या अंगावरी रेणुका आडवी पडली सत्वरी. 21 घाव घातले रेणुकेवरी त्या अधमाने हो. रेणुका परशुरामा सहाकारी, धाव धाव म्हणाली सत्वरी. आता शस्त्र धारण करी या समयासी. श्रवणी रेणुकेची हाक, धावून आला पुत्र अलौकिक. पाहुणी आला दुःखातिरेक, मातृपितृ हननाने. परशुराम सकृत होणे म्हणे, 21 वेळा ही धरणी. मी नेक्षत्रिय करुणी सोड घेईल की. सहस्रार्जुनाचे 22,000 एका क्षणी तोडून टाकणार, त्याचा निर्वश करीन साचार, ही प्रतिज्ञा असे. रेणुका वदली बाळा, क्रोधावरा सगळा. तू निक्षत्रिय 21 वेळा धरणी करशील. तू श्री विष्णू अवतार, पृथ्वीवर धर्म कराय स्थिर. स्वयंपातला खरोखरे कार्य तुझे असे, परंतु पतिविण जिवंत मी राहू न शके खचित. तुझ्या पित्या सवे शांत मी स्वयं होत असे. तुझ्या पित्याचे कलेवर कावडीत घाल सत्वर. दुसऱ्या बाजूस मी बसणार कावडीमध्ये. त्या ठिकाणी सतीची वाणी ऐकू येईल तुझ्या कानी. तेथे कोरी भूमी पाहुनी प्रतिष्ठापना करी. प्राणप्रतिष्ठा आमुची दत्तात्रय हस्ते साची. करुणी पुरीपूर्ती कार्याची साधावी की पूजा. परशुराम वदला मातेशी, मी ओळखू कैसा श्री दत्ताशी. कुठे भेटतील त्या विनाशी निर्गुण निराकार आनंद. तेव्हा रेणुका वदली पुत्रा, तू गुढकथा पुसली. ती ऐकता कथा भली आनंद जीवा लाभत असे. भूतली आदिम जमाता पारधी नामे अस्प्रख्यात. त्याच्या आदिम कुळात श्री दत्त प्रवर्तले. माहुर क्षेत्री गडावरी मावली असे साक्षात्कारी. शेंदूर चर्चित सुमंगलकारी दत्त पारधी रूप ओळखी. सांगतो दुसरी खुण, श्री दत्त चैतन्य करून. कावडीचा पाल विफुटेन अकस्मातची. जैसे घडता अघटित तेच जाणावे श्री दत्त. आदी आचार्य पारधी दत्त प्रविष्ट झाले की. ते सर्व शास्त्रात पारंगत, त्यांच्या मुख्य मंत्रोद्घोषात. प्राण प्रतिष्ठा कर्म सिद्ध होत या विश्वामाझारी. शिकार असेन त्यांच्या खांद्यावरी, तिरकमठा असे न करी. दिगंबर पारधी तो खरोखरी श्री दत्त असे. करी षटविकाराची शिकार, काम क्रोध मद मत्सर अहंकार. मारून नष्ट करी विकार, असा तो दत्त पारधी. पारधी जमात करोण्यात पारधी बनले ती श्री दत्त खास. त्यांना ओळखून कार्य असं साध्य करावे हो. ऐकुनी मातेचे वचन परशुराम झाले प्रसन्न. निघाले कावड घेऊन कोरी भूमी पहावया. मुख्य दत्त नामोद्घोष, ध्यानी धरिला पारधी वेश. शोधू लागले देश परदेश श्री दत्त प्रभूशी. माऊलीची प्राण प्रतिष्ठापना करी कोरी भूमी पाहून जाण. पारधी रूप दत्त परीक्षणा करू लागले. हिमालयापासून सह्याद्री पर्वत. परशुराम ओल फिरत फिरत माऊरगडावरी शुभ संकेत प्राप्त झाले की. माऊर क्षेत्री कोरीभूमी असल्याचे आंतरिक उर्मी. आकाशवाणी झाली व मी सतीत्व शक्तीची. थांब पुत्रा, या ठिकाणी सतीशक्ती गेली वधुनी.
कोरी भूमी पतित पावनी ह्या इथे असे. ऐसे रेणुकेचे संकेत प्राप्त होता परशुरामा प्रथम. तो देखील ऐक पार देवदूत सामोरी उभा असे. ह्याच्या दिव्य चैतन्य करून कावडीस पालवी गेली फुटून. वाढलेल्या कावडीचा पागोरे छान परशुराम देखिले. परशुराम सपटली खुण म्हणे हेची पार्थी दत्त असून. घातली चरणी लोटांगण भक्तिभावाने बहु. श्री दत्त वदले त्या समयाशी मज स्पर्श नको पातक्याशी. मी पारधी हिंसक माऊर गडाशी पतित मी असे. मी अनंत जन्माचा पापी पशुहत्या करण्यात प्रतापी. बहुत आपोलो त्रिपाती तू मज स्पर्श नको. परशुराम वदले श्री दत्ता पाठ फिरवू नका आता. मातृपितृ प्राण प्रतिष्ठा कार्य आता आपण करावे. पारधी दत्त म्हणाले मी नसे शास्त्रवंत. मी अनाचार्य अवधूत सिद्धांत नामज कळती. मी मंत्र तंत्र ना जाणी. मी शास्त्र पारंगत नसुनी. हे श्रेष्ठ कर्म माझेकडून सिद्ध पावेल का. परशुराम वदले हे दयाळा आपण सद्गुरु या वेळा. अवतार निर्गुण निराकार आगळा आपला असे. आपण आनंद अवधूत नित्य असून देहातीत. आपण देह पाडिता भ्रांत हे दत्त दिगंबरा. परशुरामाच्या स्तवने दत्त म्हणाले आनंदाने. आपण सर्व तीर्थ बोलावणे या स्थळाशी. आपण स्वयं विष्णू अवतारी प्रकटले या भूमीवरी. मी जाणत असे अंतरी श्री दत्त वदले. मातृपितृ संस्कार आपणची करावा साचार. मी एक निमित्त असार असे भूमंडळी. कावडीतील रेणुका पाहता अंतःकरण द्रवले तत्वता. वाहू लागली स्तवनसरिता श्री दत्तमुखातून. हे माते सुरेश्वरी तू एकटीच वंदनीय खरी. एकवीरा नाम साचारी स्वयंभू असशी. स्वर्ग मृत्यू पाताळे तुझी संचार शक्ती आगळी. 17वी कळा हृदय कमळे योग्याच्या असशी. तूच कुंडलिनी शक्ती योग्याची दित्य प्रतीची. त्रैलोक्याची सत्ता तुझ्या हाती रेणुका माऊली. तूच माझी स्फूर्तीदाती तुझ्या सामावली माझी वृत्ती. तूच असशी माझ्या चित्ती नमस्कार तुझं असो. तुझ्या दर्शने करून मन होत असे उन्मन. होई दुःखाचे निवारण नमस्कार तुझं असो. करते आणि करविती तुझे असशी जगती. निमित्त मात्र सर्व असती एकवीर रेणुके. महाभाव हे परशुरामा तू स्वयंस्था या धामा. कोण करू शके पराक्रमा तुझ्या सोबत तो. तुझं सामोरी कुणाची छाती मारू शकेल माते प्रती. कोणाची शक्ती या धरतेवरती कार्यरत असेन. योगी जनांन स्फूर्ती या विश्वाचे जन्मदाती. जय जय आदिशक्ती रेणुका महामाये. जिच्या नामस्मरणे केवळ सर्व देवांना लाभत असे बळ. तिला कोणतो दुर्बल करू शकेल का. ही सर्व तुझे अवतार लीला सृष्टी कार्य कारण कला. नैमित्तिका आजार पददेशी मला ब्रह्मांड नायके. जय जय रेणुका माऊली तुझ्या विश्वावरी सावली. तू विश्वकार्य उदय पावली आदिमाये रेणुके. जगादाविशी रूप विनाशी परी तू चिरंजीव विनाशी. कोण जाणू शके तुझ्या मायेशी या ब्रह्मांडामध्ये. तू सकळ शास्त्राची मूळ माया सकळ प्रतिभाशक्ती तुझ ठाया. तुझे संस्कार कार्य कराय मज श्रेष्ठपणे देशी. तुझी इच्छा म्हणून मी संस्कार कार्य करूनी. आचारपद पावेन भुवनी हे जगदंबे रेणुके. जय जय माते रेणुका तू रक्षिसी देवदेवी का. तुझा आधार सकळिका या ब्रह्मांडा माझी. तुझ्या दर्शनाची थोरवी उद्वय वागरवी. तुझी महिमा गाजे या विश्व अखंडित गे. मातृतीर्थ तुझे मावर निवारिते मनुचे गौर. मी जाहलो अति आतुर तुझ्या दर्शनासाठी. ऐकून श्री दत्ताचे स्तवन रेणुका होऊनी प्रसन्न. म्हणी करी संस्कार महान विश्व कल्याणासाठी. तू सर्व शास्त्राचे हृदयस्थान तू केल्यास संस्कार कार्य पूर्ण. संजीवन शक्ती नांदेने या मौर क्षेत्री सदा. विश्वकार्य संस्थापनाशी स्थापावे संजीवन संस्काराशी. निर्गुण शक्ती विनाशी नांदेल मौर क्षेत्री. सृष्टी कार्य कराव्याशी पुन्हा घेईल आकाराशी. भूगर्भातून येईल अवतरणाशी स्वामी दत्तात्रया. रेणुकेचे ऐकून वचन केले संस्कार कार्य परिपूर्ण. स्थापिले मातृपितृ तीर्थ चिरंतन माहूर क्षेत्रा माझी. परशुरामाचे इच्छित पुरवले सर्व शास्त्रोक्त. धन्य धन्य दत्त उद्धत भूमंडळा माझी. श्री दत्त वदले परशुरामाशी सर्व तीर्थ निर्माण करी माहुराशी. त्यात स्नान करुणी संस्काराशी मातृपितृच्या करावे. ऐकताच श्री दत्त वचन परशुरामे लाविले शरानुसंधान. सर्व तीर्थे केली उत्पन्न भुक्ती मुक्तिदायक. गोदावरी गंगा यमुना सरस्वती भागीरथी कृष्णा तुंगभद्रा निर्मता. तीर्थ नाना उत्पन्न केले बहु. प्रयाग पुष्कर आणि गया निवारण्या मोहमाया. पवित्र कराया मिलिन कार्या तीर्थ निर्मिली स्वयं. सर्व तीर्थे स्नान करून परशुरामे अग्निचेतून. अग्निभोवती प्रदक्षिणा घालून पितृसंस्कार केला असे. त्या अग्नीमध्ये प्रवेश रेणुकेने केला विशेष. देवांनी केले पुष्पवृष्टीस त्या समयाशी. नभोपंडपी सर्व देवगण आनंद सौकरिती स्तवन. धन्य धन्य रेणुका महान विनाशी सदा. सर्व देव मिळून मांडिले अनुष्ठान. द्यावे पुन्हा दर्शन म्हणून या. पर्याप्त काळ होता स्वयंभू प्रगटली माता. जमदग्नी सहस्वता पृथ्वी भेद करुनी. परशुधारण करुनी परशुरामा आल्यावनी. श्री गणपती होऊनी कोटी तीर्थपरी. सह्याद्री पर्वतावरी देवांगण उतरले साचारी. आदिशक्ती रेणुका सर्वेश्वरी प्रगटे झाली. विश्वकल्याणास्तव सवे घेऊन देवी वैभव. श्री रेणुका स्वयंवय माहुरी नांदते सदा. जय जय रेणुका मूर्ती सर्व तीर्थ उत्पन्न करते. भाविकांची मनोरथ पूर्ती रेणुका नमस्तुते. जय जय रेणुके भक्तजन मोक्षदायिके. कृपाळू ब्रह्मांड नायिके रेणुके नमस्तुते. सर्व तीर्थात नारी नर स्नान करिता साचार. पावती होती सत्वर रेणुका दर्शने. पितरांना पिंडदान या क्षेत्री करीती श्रद्धेनं. मोक्षगती पावती पितरगण रेणुका कृपे हो. एकादश स्तोत्र पारायण करिता भक्तिभावाने. होती संकट निवारणे पारायण करिता. श्री रेणुका स्तोत्र फलश्रुती होई मनोरथ पूर्ती. अरिष्टे ते टळून जाती पारायण प्रभावी. श्री रेणुका स्तोत्र महती सर्वश्रेष्ठ असे जगती. नित्य स्तोत्र जे वाचते गंडांतर टळे त्यांचे. इच्छिलेले लाभाव्या श्री लक्ष्मी कृपा व्हावया. दारिद्र्य नष्ट करावया श्री रेणुका स्तोत्र असे. श्री दत्त कृपा प्रसादे दास फले
भाविकावदे झरा कृपेचा पाझरू दे रेणुके मातेश्वरी. ओम श्री रेणुका माता प्रसन्न. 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 ओम श्री रेणुका माता प्रसन्न.